लोकसभा सचिवालयाकडून राहुल गांधींना हक्कभंगाची नोटीस, अदानी मुद्द्यावरून राहुल गांधींनी केलेल्या भाषणाबाबत नोटीस असल्याची माहिती, 15 फेब्रुवारी पर्यंत उत्तर देण्याच्या सूचना। राज्यपाल कोश्यारी मोदींच्या गोल्डन गँगचे सदस्य संजय राऊतांची टीका, गोल्डन गँगला लाभाची पदं देऊन लढायला उतरवणं ही मर्दुमकी नव्हे, राऊतांची पंतप्रधान मोदींवरही टीका। मी तुरुंगात जाण्याआधी समझौता करण्याचा प्रस्ताव होता, अनिल देशमुखांचा राष्ट्रवादीच्या सभेत बोलताना गौप्यस्फोट, समझौता केला असता तर महाविकास आघाडी सरकार आधीच कोसळलं असतं, देशमुखांचं मोठं विधान। हिम्मत असेल तर मैदानात या आणि निवडणुका घेऊन दाखवा, उत्तर भारतीयांसोबत झालेल्या बैठकीच्या वेळी उद्धव ठाकरेंचं भाजपला थेट आव्हान, तर निवडणुकांचं कोर्टच ठरवेल, फडणवीसांचं उत्तर। पुणे आणि मुंबईतल्या गुगल कार्यालय बॉम्बनं उडून देण्याची धमकी, धमकी मिळाल्यानंतर अवघ्या काही तासात तेलंगणातून संशयित ताब्यात। संत श्री गजानन महाराज यांचा 145वा प्रकट दिन सोहळा, निर्बंधमुक्त सोहळ्यासाठी राज्यासह गुजरात आणि मध्य प्रदेशातूनही लाखो भाविकांची मांदी आळी। महिला T20 विश्वचषकात भारताच्या रणरागिणींची बाजी, जेमिमा रॉड्रिक्सच्या अर्धशतकाच्या जोरावर भारताची पाकिस्तानवर 7 विकेट्सनी मात, तर महिला IPL साठी आज मुंबईत लिलाव। ABP माझा उघडा डोळे बघा नीट।